आज 21 जुलै आणि एवढा मुसळधार पाऊस पडतोय ना, खूपच छान. म्हणजे शब्द नाही आहेत सांगायला. आणि खूप भारी वाटतं मला तर. कधी कधी असं होतं ना, सगळं जगणं कसं असं यंत्रासारखं चाललेलं असतं आणि अचानक एक थंड वाऱ्याची झुळूक येऊन आपल्याला सांगते, अरे थांब जरा. तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का, जेव्हा अचानक ढग दाटून येतात आणि निसर्ग आपल्याशीच बोलायला लागतो? चला, आज बोलूया याच अफाट आणि या वेडा करणाऱ्या निसर्गाबद्दल. कधी कधी असं होतं, दिवसभर उकाडा असतो, सगळं कसं शांत आणि थकलेलं असतं आणि अचानक कुठून तरी थंड वाऱ्याची एक झुळूक येते. आकाशात नजर टाकली तर लक्षात येतं काळेभोर ढग दाटून आलेले आहेत. तो क्षण नुसता पाऊस येण्याचा नसतो, तर तो निसर्गाच्या प्रेमात पुन्हा पुन्हा पडण्याचा असतो. त्या काळ्या ढगांच्या गर्दीत सूर्य कुठेसा लपून बसतो आणि अवघ्या वातावरणात तर काय एक जादूच पसरते, जशी आत्ता पसरलेली आहे. हवेत तो मातीचा सुगंध दरवळू लागतो, ज्याला आपण प्रेमाने मातीचा पहिला सुवास म्हणतो. त्या थंडगार वाऱ्याच्या प्रत्येक झोतासोबत मनातील सगळा ताण कुठला कुठे विरघळून जातो. झाडांची पानं जणू त्या वाऱ्याच्या तालावर नाचू लागतात आणि पक्ष्यांचं तर काय किलबिलाटच सुरू होतो आणि त्यांची घराकडे चाललेली लगबग तर ती पाण्यासारखीच असते. सगळं पाहताना वाटतं की या निसर्गापेक्षा सुंदर आणि जिवंत दुसरं काहीच नाहीये. अचानक दाटून आलेले ते काळे ढग, विजांचा तो लखलखणारा प्रकाश आणि त्यानंतर कोसळणाऱ्या पावसाच्या पहिल्या थेंबांनी अंगावर उभा राहिलेला तो रोमांच. हा अनुभव म्हणजे नुसतं पाणी बरसणं नाहीये, तर तो निसर्गाच्या आपल्याशी चाललेला एक मुक्त संवाद आहे. आणि खरं सांगू, या अशा क्षणांमध्ये जेव्हा आपण निसर्गाकडे पाहतो, तेव्हा त्याच्याशी एक वेगळंच अतूट आणि नातं जुळल्यासारखं वाटतं. निसर्गावर खऱ्या अर्थाने प्रेम जडतं ते अशा क्षणी. आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा आयुष्य खूप थकल्यासारखं आणि धावपळीचं वाटेल ना, तेव्हा थांबा, एक दीर्घ श्वास घ्या आणि निसर्गाशी पुन्हा जोडले जा. कारण निसर्गावर प्रेम करणं म्हणजे स्वतःवरच प्रेम करण्यासारखं आहे. मी मानसी. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत निसर्गावर प्रेम करा, निसर्गाच्या सानिध्यात राहा, आनंदी राहा आणि हो, निसर्गावरचं हे जे तुमचं प्रेम आहे ना, ते असंच टिकून राहा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय.